मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत् सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्मान्ताः कुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन् श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम। आईच्या दिवसाक सर्वही 120 जपकेंद्रांतू तशीची 104 उपकेंद्रांतू एक व्हड महोत्सव घडत असा। अर्थात 50 दिवसा पहिले अर्थात पूर्व वर्षाचे रामनवमी दिवसाक एप्रिल 17 2024 आम्ही वडाला श्री राम मंदिरांतू सर्वई समाज बांधवांक एक राम तारक मंत्राचे उपदेश केले आणि ताजे मूल कारण कसन की म्हळ्यारी आमगेले गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठ हे एक आरंभ जावन गेलो 11 वर्षाक 2025 इसवीक करेक्ट 50 वर्ष परिपूर्ण जाता ताजे म्हळ्यार कितें आमी हे एक अभियान आरंभ केले। अभियान केन्नाही आरंभ करीत आशिल्ले आमी पिठे रायल कुडेन वैकेचे अभियान आरंभ करीत आशिल्ले ना 50 वर्ष जाल्यानंतर वैके अभियान आरंभ करीत आशिल्ले। आत्ताच आमी हे 50 वर्षाचे उडगासाक कारण कसन की म्हळ्यारी केन्नाय एक जीवनांत एक माइलस्टोन म्हणून घेवन उरता। तुम्ही वैकेची पहिले आरंभाचे एक चरडाल जन्म आयल कुडेन फर्स्ट बर्थडे तागेले जन्मदिवस बरे व्हड रितीन करताचे। कडेर आनी एक 3-4 5वेचे हाक करताले, कडेरी 10वेचे हाक करताले, कडे तितले जावन कडे 50चे वर्षाक येवन पावता, कडे 75 वर्षाक। सो एक जीवनांत एक माइलस्टोन म्हणले आसा। तशीची आमगेल वैकेची मठ परंपरेचे आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्यान त्यांनी वैकेची पंचशताब्दी महोत्सव पर्तगाळी मठांतू त्यांनी केले 1977 अंतू। एक्चुअली 1975 जाऊ का किंतु त्यांना एमर्जन्सी आशिल्ल्या जेन 2 वर्ष मुखार वचून ते 1977 त्यांना ते पंचशताब्दी महोत्सव झाले। तदनंतर आमगेल स्वाम्यान वापस 2000 सालेक 2000 इयराक त्यांना वापस सपाद पंचशताब्दी महोत्सव म्हणून घेऊन स्वाम्यान केले म्हणजे 525th इयर सेलिब्रेशन म्हणून कडे वापस आता 25 वर्ष येता सामळ उडगासान आमगेल स्वाम्यान 1975 पंचशताब्दी 2000 सालेक सपाद पंचशताब्दी तदनंतर 550 वर्ष हे जाताना तेन्ना करका म्हणून घेऊन आम्ही संकल्प करून घेऊन आम्ही 1 वर्षा पहिलेची हे उठून निर्धार म्हणजे 1.5 वर्षा पहिलेच आम्ही निर्धार करून घेऊन हे जप अभियान आरंभ केले आणि आईच्या दिवसाक त्या जप अभियानाचे मंगल आईच्या दिवसाक घडतासाची उट्टू लोक 120 जप केंद्र 104 सब सेंटरांत वैकेचे आजी मंगल म्हणून घेऊन करत असाची। पण हाजे मूल कसन जप करचे कोणा कितेरी कसन स्वामी इंटेंशन कसन असेल आमगेल विचार कसन असेल की म्हळ्यारी 1475 वर्षाक आमगेले माधव म्हणलेक बोटू ते बोटूक हांगाची बद्रिकाश्रमात तेन्ना मे बी बद्रिकाश्रम सकल उरताले जोशी मठ की ना हांग की सो त्या निमित्तान बद्रिकाश्रमांतू स्वाम्याक संन्यास दीक्षा प्राप्त जालो आणि बद्री नारायण क्षेत्रांतू ते संन्यास दीक्षा दिलेली म्हळ्यार कितेरी त्या स्वाम्याक नारायण तीर्थ म्हणूनची नामाभिधान केले नाजाल्यार नामाभिधान खंयचे विंगड वैके करीत आशिल्ले किंतु दीक्षितील तसल स्थान बद्रिकाश्रम आणि बद्रिकाश्रमाचो हांगा अधिपती जावन घेवन आशिल्लो तसल देव म्हळ्यार बद्री नारायण
त्यात कोणू त्याची नारायणाला उडगास कोर घेणू आमगेल त्या स्वाम्याक नारायण तीर्थ म्हणून घेणू तांका नामाभिधान केले. थंय तुलेन आमगेले गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठ स्थापन झाले. नारायण तीर्थ आरभ्य आता 24व्या स्वाम्यापर्यंत अर्थात मठापर्यंत 24 स्वाम्या आता ह्या झाल्या 23 स्वाम्या वृंदावन असते झाले. प्रस्तुत पीठाधिपती आता ह्या परंपर चोल घेन येतासाची सो अशी 24 स्वाम्याला हे काम गेल्या मठ परंपरेंत ह्या उठू चोल घेन येतासा. हे 550 वर्षांतू कितलीची स्वाम्यानं त्या कालमालांतू मस्तीतल्या ह्या केल्या. मस्तीतल्या मठाचे परंपरा अभिवृद्धी जाव का, समाज बांधवांक बर जाव का, नाजल समाज बांधवांक एकत्रित येऊच कितीरी एक धार्मिक कार्यक्रम जाऊच कितीरी त्या स्थळांतू शाखा मठ बांधले. असल अनेक रीतीचे कार्य परंपरेचे अनेक स्वाम्यान कोण घेऊन आईल असायचे. उठू हे केल्या का इतलं अनुग्रह केलं कोण आहे. 50 वर्ष अखंड जाऊन गेलो परंपर चोल गेली हो का म्हणणारी खंचे तरी एक शक्ती जाऊ का, खंचे तरी एक आशीर्वाद जाऊ का. हे आशीर्वादा निमित्तानची ह्या परंपर चलत कोणाला आशीर्वाद आमका प्राप्त झालं तसल्या संस्थानाचो पठ्ठाच देव म्हणणारी श्री रामदेव. त्या रामदेवालय अनुग्रहानिमित्तानं, त्या रामदेवालय शक्ती निमित्तानं, त्या रामदेवालय आशीर्वादा निमित्तानं आमगेल हे परंपरा 50 वर्ष अखंड जाऊन गेलो चलवण्याचे मूल कारण कोण की म्हणणारी त्वची रामदेव. 50 वर्ष सतत जाऊन गेलो अखंड रीतीरी आमगेल हे मठ परंपरा चलले. त्या नैशीची तुम्ही उठू समाज बांधव आमगेले मठ परंपरा 50 वर्ष आरंभ झाल म्हणणारी आमगेल समाज बांधव वैकेची त्या नाम मठाचे स्वाम्याला संपर्कांत वैकेची आशिलेची. तशी असताना त्या आमगेल समाज बांधव वैकेची कष्टारंग उरताले ना तांकाही कसले त्रास उरताले ना तांगेल जीवनांतू अभिवृद्धी जाव का म्हणे स्वामीला आशीर्वाद वैके त्यांनी प्राप्त केले उरताले. किंतु मठ परंपरेचे सर्वही स्वाम्याना समाज बांधवांक देवालेगी गंध प्रसाद दिताची ना फलमंत्राक्षत दिताची तांगेल इतले त्यांनी दितावे ना केन्नाही खंचेही हॅपी ठेर बशिलताना अक्षत जवो दिताना ना जले गंध प्रसादने दिताना स्वाम कसन करताची वापस त्या पट्ट देवालेक प्रार्थना करताची. त्याची रामदेवाले प्रार्थना करून गेलो आईच्या दिवसाक हो एक समाज बांधव हांगा आईल असा आणि स्वामेल मुखांतर देवालय चरणारविंदांतू कसकी एक प्रार्थना एक निवेदन करतासा तागेले घरांतू कसकी एक अडचण असा ना उद्योग व्यवहारांत कसकी कष्ट असा ना समाजांतू कसकी एक दोष असा लोकांना एकत्रित येऊ का स्वाम्यानं पट्टाचे देव रामदेवाले प्रार्थना करून आमका प्रसाद देऊ का म्हणताची ना अक्षताने दिताना स्वाम तांगेलीतल्या दिनाच त्यांनी कसकी एक कष्टा राहिलो ना स्वाम वैकेची ते रामदेवाले उडगास काण घेनो ते अक्षत हातात घेऊन घेनो आम्ही देवाले प्रार्थना करचे कोणकी एक लाईला व्यक्ती कसकी एक कष्ट असके ना चौडवाले मुकाबिल भविष्यत जीवनाक की ना तांगेल्या संतान अभिवृद्धी की ना जले वैवाहिक जीवन जाऊच कितीरी स्वामीला प्रार्थना करतासाची रामदेवा तुगेल उडगास करून घेनो तुगेल स्मरण करून घेनो हे अक्षत आम्ही तांक दितासाची हे अक्षत तांक प्राप्त झाले निमित्तानं तांगेल उठूची कसन कष्ट असल्या निवारण जाऊ का ना मंगल कार्य झालं जल मंगल कार्य जाऊ का संतती जलील नाशील असलेली संतती तांक जाऊ का समाजात कसले तरी क्लेश कसले असलेली त्या सर्वही निवारण जाऊ का ह्या उठूची आम्ही केन देताची त्याची रामदेवाल स्मरण करून वापस तुमगेले म्हणजे तुमका मी प्रदान करताची म्हणरी स्वामीला हे अखंड परंपरा चलचक वैके कारण कोण रामदेवची सर्व ही समाज बांधवांक स्वामील मुखांतर कसन अक्षत प्राप्त झाला सा गंध प्रसाद प्राप्त झाला सा त्यापैकी कोणाला स्मरण करून घेऊन दिले त्याची रामदेवाल स्मरण करून घेऊन दिले. सो इतले रामदेवान उपकार केले आमचे अखंड रीतीर परंपर चलचिकरचे उपकार केले सर्व समाज बांधवांक अभिवृद्धी जाव कामळ कितीरी त्याची रामदेवाल स्मरण करून आम्ही अक्षत की नाजे गंध प्रसाद परंपरेच अनेक स्वाम्यांना दीत आयले.
सो उठू रामदेवानाची आमचेर उपकार केले, समाज बांधवांक अभिवृद्धी जावचे काही देवान आमचेरी अनुग्रह केले. हे मठ परंपरा ही अखंड रीतीर चलचे कितेर रामदेवान उपकार केले. रामदेवाक आम्ही कसन दिले. इतलं वर्ष 50 वर्ष समाजाचे अभिवृद्धी जावच्याक ना हे अखंड परंपरे हे जावच्याक रामदेवान आमचेरी अनुग्रह केले. आमका इतलो अनुग्रह प्राप्त झाले, इतलं आमक बर झाले, समाजांत आमका एक बरे स्थानमान गौरव मिळे. देवा कितीर आम्ही कसन केले म्हणले आमका मनात चिंतन जाता. आम्ही कसन देवा कितीर केले. स्वामीला गेले, देवाला हे केले, इतलेच वेळ कसं तरी होड करताना देवान वेकेची 50 वर्ष पर्यंत आयला नाही. 1-2 वर्ष काय नाही, 50 वर्ष पर्यंत देवान इतल्या आमका चोलून गेला. मुखार वेकेत चोलून दिता. बट 50 वर्ष नका, 50 दिवस तरी कसं नाही तरी देवाला सन्निधानात तू कसं नाही तरी काम अर्पण केलं म्हणे. ह्या 50 वर्षांत तू देवान केलं तसं उपकार आम्ही स्मरण केलं म्हणून गेलो वैकेची वापस आमका देव अनुग्रह करता म्हणले उद्देशानं आम्ही त्यांना निर्णय घेतलाय की 50 दिवसांत तू 50 कोटी राम नाम जप कर का म्हणून आम्ही संकल्प घेतलाय. कडे इतकं होड संकल्प घेतलं पुढे ना. आणि तो ट्रायल अँड एरर मेथड कसं नाही ना. बाकीकडे एक जवळीकडे अंगडी गेल म्हळेरी एक कापड ओढ बल्क हाडच्या सभा एक लॉरी भर हाडच्या सभा त्यांना तो सॅम्पल चेक करच्याक वता. हे सॅम्पल समज की ना, हाजी बॉर्डर समज की ना, हाजी वस्त्राची क्वालिटी समज की ना, असे एक 4-5 अंगडी लगी वचून विनिमय करून विचार करून गेलो ना. हे एक सॅम्पल पटे ते एक सॅम्पल पटे अशी एक ट्रायल अँड एरर पळोवून गेलो. कडेरी तो ओढ लॉट कसं नाचा मुखार हाडून घेता. आमक तशी करचे जायना. 50 कोटी करताच वे जाताल वे जाऊच्या कसं नाही हे असं आमक ते काय ना. आमक मात्र आमगे मनात तिथले आशिल्ले 50 दिवस 50 कोटी राम नाम जाऊ का. आता कशी जाऊ का, कशी करेत किती करेत मस्त तिथले कडे आलोचना येऊचक चाल जाले. आमगे स्वामी नाही सांगता आशिल्ले राम करे काम हम बैठे आराम. संदर्भारी हे करत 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 केलतना देवूची कसकी एक त्यांना प्रेरणा देऊन गेलो. कसकी एक आयडिया त्याचीच आम्ही सांगते मार्गदर्शन करच्या देवान. कसकी एक सूचना खंचकी एक निमित्तान खंकी होळवता ते रामदेवानाची त्या संदर्भात होळूसून दिवचे. सो अशीची करत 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 एक संदर्भ आयलो. आमगेला कसं की म्हणे मठ परंपरेतू हाजे पहिलेही आम्ही सांगितलं असा होटोड कार्य करचे गेलताना रामदेवाला घे प्रसाद घेऊचे उरतात. बट आमके चिके हे आशिले आमगेर मनात करचेची 50 दिवसां 50 कोटी. बट कसं नसा आम्ही एकल्यानं करचेक जायना. कित्याक की म्हळ्यार उपकार केल्ले स्वाम्याकही असा आणि उपकार केल्ले ते समाज बांधवांकही असा. म्हणजे दोन्ही लोकांक संबंध पाविल असा. स्वाम्याकही संबंध पाविल असा, समाज बांधवांकही संबंध पाविल असा. कित्याक म्हळ्यार त्याची रामदेवाला आम्ही प्रार्थना केली. स्वाम्यान वैके तागेले की प्रार्थना केल्या, समाज बांधवान वैकेची स्वाम्यान मुखांतरी तागेले की प्रार्थना केले. सो दोन्ही स्वाम्याक समाज बांधवांक हे लागता. आता प्रसाद घेऊ का वे कसं करका किती करका आम्ही देवाचेरी प्रसाद घेऊन गेलो. देवाला कार्य केलं म्हळ्यार हांतू कशी किती म्हणून हे करताना आम्ही एक निर्धार केला कसं जाता जेव्हा समाज बांधवाचेरी विश्वास करणं मुखार सऱ्या म्हणून सांगून गेलो. मार्च 13 तारीखाक 2 स्वाम्याले गाव ते गोंगुळली थंयची 2 स्वाम्याले जन्म जालेले. त्या निमित्तानं आम्ही त्याचीच एक विचार केले की गोंगुळलींतूची हाजी पहिले एक शंकुस्थापना म्हणजे उद्गार करचे 50 दिवसा भितर 50 कोटी आम्ही आरंभ करता म्हणून 13 मार्चाक सांगितले. त्या 13 संख्ये थंय असा 13 राम तारक मंत्र. मार्च 13 तारीखाक ह्याची अभियानाचे विषय आम्ही प्रस्ताव केला. बट मस्त लोकाले मनान तू आता सांगेल प्रमाणे उट्ट लोकांक दिशेले हे जाताल वे हे जावचस वे ना जाल्यार अशी केलो लोकांक मना आशिल्ले ह्या 50 कोटी किंता 50 लाख केले असल्यारी सुलभ रितीर जाता आशिल्ले. कित्याक की म्हण आमगेल कंडिशन तशी आशिल्ले घरांत करचे नाही
तुमगेले इतल्या तुम्ही करचे ना असं नाही नाना रीतीच्या मी कंडिशन्स आणि घालिल्या तुम्ही एक कडे न येऊ का थंय बसून जप कर का संकल्प कर का ध्यान म्हण का अशीच राम नाम जप म्हण का कडे वापस तुम्ही प्रार्थना कर का कृष्णार्पण कर का असं उठू लोकांक इतल्यानी केलं म्हळ्यार कशी जाता 1 तासाचे राम नाम जपांतू हे आरंभाचे 10-15 निमिष सांगतू गेले कडे उरील 45 निमिषू सो कशी जाताले किती जाताले असले मस्त रीतीचे लोकांना एक मनात विचार आणि सहज अशी कसले नाही आणि केन्नाही असं होड अभियान एक एक्झाम्पल कसं नाही तरी करचे असले रे अरे हाण एक केल्लास मारे आता गेल उदाहरण घेवे आणि आम्ही तशी करे हाजी उदाहरण खंय असा ह्याची जी हंतोची एक प्रप्रथम पंथाची 550 दिवसा भितरी 550 कोटी जाले ह्याची जी एक होड इतिहास म्हणून गेलो आम्ही लेख कामळे तसं एक इतिहास मठाचे परंपरेत घडले आमगेले समाजांतू घडील हे प्रप्रथम म्हणजे काही आमका मस्त संतोष जाता सा तदनंतर वापस विचार येयले की कशी करचे थोडे खंय तरी कमी पण करचे आम्ही सांगला जायना कित्याक की म्हळ्यार आमका करेक्ट श्रीराम जय जय राम त्या अक्षराची आमका येऊ का आणि ते एक एक लोकांना घरांत तू करचे गेलं म्हळ्यार तो खंचे मनान तू खंचे तागेले विचारान तू तो राम नाम जप करता ताण उच्चारण केलं वैके समजत की ना कसं नाही कळना सो त्या निमित्तानं आम्ही एककडे येऊन गेलो प्रति एक केंद्राक रामाल्याची एक जप केंद्र म्हणून नेमक करून गेलो कडे केलो लोकांक प्रतिनित्य जप केंद्रा येऊचे अनानुकूल जाता ना जाल्यारी दिवसाचे वाहनाचे व्यवस्था करता पडता ना जाल्यारी ताणे जप अभियाना बसे अर्ध घंटे की 1 तास तर ते जप केंद्रा येऊचे 2 तास असेल तऱ्याचे म्हळ्यार मुंबई की ना बँगलोर की ना जे अन्य खंयच्या होड्डोड गावांत आसा थंय उठू परिस्थिती अशी जप जावचे 1 तास प्रयाणाक येऊचे 2 तास बचक 2 तास म्हळ्यार 4 तास प्रयाणाक आणि जप जाले तसं 1 तास सो असेल आणि मस्तीतले हे कळताना वापस समाज बांधवाने हे केलंय की आम्ही ह्याची जप केंद्राचे उपकेंद्र म्हणून गेलो आम्ही थंय हे करतात आणि सेम स्वामीची कंडिशन्स कसं नसा एककडे एकत्रित जावचे वापस संकल्प करचे ध्यान करचे राम नाम स्मरण करचे प्रार्थना करचे कृष्णार्पण करचे असे करता मुळे आम्ही ताक एक अनुमती दिले कडेरी केलो लोकांना आणि वापस आयले की आम्ही एक मुंजी जातासा त्या दिवसाक आमगेले 450 लोक येताची एक अर्ध तास वैके केलं म्हळ्यारी एक अर्ध तासान तू एक 100 की 200 राम नाम जप केलाय आणि 50 लोक म्हळ्यार 1 लाख जाऊन गेले 1 लाख जाऊन गेले सो त्या निमित्तानं केलो लोकांना असं एक प्रयत्न केलाय की मुंजे मांडपांत की लग्ना मांडपांत की ना सत्यनारायण पूज की कडेर अशी जाली की म्हळ्यार तांगे जन्म दिवसाक केक कट करचे किंता राम नाम जप म्हणजे चढ जाले म्हळ्यार इतले तरेचे एक परिवर्तन आमगेले समाजांत येवचे चाल जाले कडे मस्त लोकांना तांगेल अभिप्राय सांगचे लागले स्वामीन हे राम नाम जप आरंभ केले नंतर मगेले आरोग्यांत मस्त सुधारण जाल्लं आसा पहिले खाली घरांत बसून उठचे आशिल्ले लोकांले कसं नाही संपर्क नाशिल्ले आता प्रतिनित्य राम नाम जपाक आईल निमित्तान मस्त लोकांले परिचय जाल्लो आसा तदनंतर केलो लोकांना हांव पळयल्ले ना तसं लोकांना वैकेची परिचय आयच्या दिवसा जावन आज तो आमगेलोची एक राम नाम जपाचे कुटुंबाचो सदस्य म्हणून गेलो जालेलो आसा हे उठूची कोणाल निमित्तान जाले स्वामी निमित्तान नाही त्याची रामाल निमित्तान खंयचे रामाले उपकारा कितेरी कृतज्ञता अर्पण करची कितेरी आम्ही हे राम नाम जप केले त्याची रामाले निमित्तान वापस आमगेल समाज वापस आम्ही उपस्थित जाऊन वट्ट जाले वापस आमचे राम अनुग्रह करता आसा आम्ही उपकार केलेला का स्मरण करून गेलो देवाक समर्पण करचे कितेरी आम्ही प्रयत्न करता साठी वापस देव त्या दिका तुलेन वापस आमकां अनुग्रह करता तुम्ही सर्व लोक वट्ट जायाची तुमगेला आरोग्य सुधारण जाता तुमगेला तू ऐक्यमत तुमगेला अभिवृद्धी जाता मस्त लोकांले खंच की कार्य जालना उठूची रामनामा जपा भितर जाले आणि विशेष लोकांले केलो लोकांक संतती जाल्लो आसा केलो लोकांले घर जाल्लो आसा केलो लोकांले मंगल कार्य सिद्ध जाल्लो आसा सो असले अनेक रीतीचे एक कार्य जाल्लो आसा ताणे
आपल्या घराक जप केंद्र नाव दवर सोळे अनेकल्यानं संतान अभिवृद्धी झाल्यानंतर तक्का त्या रामाले नाव दवरले. सो असले अनेक रीतीचे हे एक कालखट्टांतू पळोवचेक मेळ्ळा आसा. आज आम्ही उठलो खांगा मेळ्ळे कसले की म्हळ्यारी आज ही मंगलाचे दिवस म्हणून. बट एक समाज बांधवान हांतू लक्ष दवरून घेवक आशिल्लो विषय कसं की म्हळ्यारी राम नाम जप कसं नाही हे श्री राम नाम जप कसं नसा नाजले आम्ही हे कसं नाही राम तारक मंत्र जप अभियान केलं असा. हे मंगल खंच असा ते अभियानाचे मंगल विना राम नाम जपाचे मंगल नाही. नाजे तुम्ही लेखताले राम नाम जपाचे मंगल त्यामुळे एंड म्हणून घे अभियानाचे एंड त्या निमित्तान मंगल म्हणून तुम्ही घेऊ का ग्रहण करून घेऊ का. अर्थात राम तारक मंत्र जप अभियानाचे मंगल विना राम नाम श्रीराम जय जय राम मंत्राचे मंगल म्हणून घेऊ नकाची. म्हणजे फाल्या तुलनाने म्हणचे नाम म्हणून लेखताले अभियान झाले. आमगेले अभियान कसं नाही 550 दिवस 550 कोटी आमगेले टार्गेट आमगेले उद्देश आमगेले विचार आशिल्लो. ते कसं विचार असा त्या विचाराचे मंगल आयच्या दिवसाक परिपूर्ण झाले बिना राम नाम जपाचे मंगल झाले म्हणलेत नाका. किंतु राम नाम जप पैकी मंगलाची मंगलकार जाऊन घेणं असेल तसले मंत्र किंतु अंत्य म्हणून घ्या नकाची. आता मी सांगिल प्रमाणे आमगेले आयच्या दिवसानं रथारोहण हांगा तुलन दिग्विजय रथयात्रा फायची तुलन चाल जाता. आईच्या दिवसाक रथारी भ्रातृ सहित श्री सीतापती रामचंद्र तशी मुख्य प्राण देवाक थंय स्थापन केल्ला आसा प्रतिष्ठापन केल्ला आसाची परंपरेचे स्वामेले उडगासा कितेरी स्वामेले भावचित्र पैकीची आम्ही थंय स्थापन केल्ला आसा. किते की म्हळ्यारी देव आणि गुरु हांगेले आशीर्वादानाची आमगेले सर्व ही जीवन चलता. तत्कून देवाक वैकेची त्या रथार स्थापन केल्ला आसा. परंपरेचे स्वामेले खंच भावचित्र आसा थंय वैकेची स्थापन करून घेऊन आयच्या दिवसाक त्या कार्यक्रम घडील असा. आयच्या दिवसातून आमगे रथयात्रा आरंभ जाता आणि रथयात्रा आरंभ जाल्ले नोव्हेंबर 26 पर्यंत पर्तगाळी मठाक पावता. आरंभ जाल्ले बद्रिकाश्रमांतू आणि अंत्य जावचे आमगेले पर्तगाळी केंद्र मठांतू. सो त्या काल घट्ट कसं नसा म्हणजे फाल्ल्या तुल्यान आरंभ जावन नोव्हेंबर 26 पर्यंत वैकेची समाज बांधवाने वैकेची हे राम नाम जप कंटिन्यू करका. पण कंटिन्यू कशी पहिले तुमका एक उद्देश असेल तुमका आमगे जप केंद्रातून 5,50,00,000 जाऊ का हे आम्ही मठाक आम्ही समर्पण करका रामदेवाक समर्पण करका. केलो लोकल टार्गेट 11 कोटी आशिल्ले केलो लोकल 13 कोटी आशिल्ले केलो लोकल 18 कोटी आशिल्ले. सो केलो लोकल आनीक चड करका म्हणून घेत. सो तांगेले एक त्या एक विचारांत आशिल्ले इतलं जाऊ का आम्ही इतलं कर का आम्ही त्या कर का म्हण कितेरी केलो लोकांना सकाळी वैकेची एक सकाळी 6 घंटे राम नाम जप केलो लोकांकडे 10 घंटे एक जप केलो लोकाल दनपारा असा केलो लोकांका बायलांकानी सुलभ जाऊ का म्हणून सांजे 4 घंटे कसा केलो लोक उद्योग व्यवहारावताची सांग सकाळी मिळणार सांजेरी मिळणार. सो त्या निमित्तानं ताक रात्री 9 घंटे नंतर राम नाम जप म्हण कोणाकही सोडना प्रति एक लोकांक राम नाम जप जाऊ का म्हण कितेरी टायमिंग्स चेंज केले नाजाल्यार विंगड स्ट्रॅटेजी ताने हे करून घेऊन त्या गावांचे कशी तांगेल विचार असा ताक समजावून घेऊन उठू प्लॅन करून घेऊन तांगेल हे केले. बट किती केले ते टार्गेट रीच जाऊ का म्हण किती आमगेले 11 कोटी जाऊ का मरे या आम्ही असे 4 पाळी केल्यार मात्र आम्ही 11 कोटी वचून पावताची नाजाल्यार हे जायना. किंतु आता म्हणा फाल्ले तुलेन नोव्हेंबर 26 पर्यंत टार्गेट म्हळ कसने ना इतले करका इतले जाऊ का असं कसनेची तुमका तुमगेल वेरी तसल प्रेशर कसने ना निर्बंध ही काय ना. त्या निमित्तानं आता केलोकडे 4 पाळी जाता आशिल्ले आता त्यांनी 1 पाळी केल्यारी जाता. त्या 1 पाळी वैकेची 1 तास करका म्हणून वैके आम्ही सांगण्याची तुम्ही खाली अर्धे तास केल्यार वैके आमक जाता. आणि आमगेले हे राम नाम जप जाऊ का म्हण कितेरी मस्त लोकांना परदे मागशी असाची यद्रानाची परदे मागशी तिकान मस्त लोकांना पैसे खर्च करून घेऊन नाना रीतीचे हे करून घेऊन त्याने हे केलं आमक गोत असा आमक गोत ना म्हणून नाही आमकाही हाचे बद्दल अवगत ज्ञान असा. सर्व ही केलो वैदिकांनी मस्त लोकांना हांतू तांगेले
मस्त समय त्यांनी दिला केलो लोकांनी कसं की म्हळ्यार राम नाम जप जाव का आता जप जाव का म्हळ्यार बायलाल वैकेची हांगा आगमन जाव का दारले लोक खंय तरी उद्योगा व्यवहारा गेलो उरताची केलो लोक आमगेल्या बायल मनशां घरांत उरताची तांणी वैके हांग येऊ का पण तांणी हांग येऊ का म्हळ्यार घरांत तूं तांकां रांदप करका आनी करका मस्तीतले तांकां ह्या उरता कित्याक म्हळ्यार कुटुंब चलोवन व्हरचें बायलान सो त्या निमित्तानं आता बायलान हांग जप केंद्रा येऊ का म्हळ्यार कशी हे करेत तांणी थंय रांदप करतानी आम्ही जर जप केंद्रांत तुझी एक कसं एक संतर्पण दवरलं म्हळ्यार ते सर्व लोक हांग येताची तांकां वापस ते रांदप करचे आवश्यकत उरना हांग आयले 2 तास राम नाम जप केले जप संख्याही चढ जाले आणि तांणी एक देवाल प्रसाद घेऊन गेलो वापस तांगेल घरा गेले वापस घरा वचून आनी रांदप करका हे करका म्हणले बायलांक चढ प्रेशर येना आमगेल राम नाम जप ही जाले बायलांकही घरांत तांकां त्रास जायना म्हण कितें अनेक लोकांनी तांणी शनिवार आयतारा अन्न संतर्पणाचे दिले कोण की आयचे शनिवाराचे हांव जबाबदार घेता मुकाबील शनिवाराचे हांव जबाबदार घेता अशी अनेक लोकांना तांणी मस्त पैसे खर्च करून गेलो पैसे खर्च म्हळ्यार राम नाम जप जप कितें पैसे खर्च केले न्ही त्या बायल मनशांक की नाजे तांगेल कुटुंबीय लोकांक त्रास जावचे नाका म्हण कितें हे केले राम नाम जप कशी ना जाल्यार कशी तरी जाता ना म्हणजे आमी हे करना बट तांगेल सहभाग जायना जाल्यार हे करचे जायनाशिल्ले सो अशी अनेक रीतीचे हे करून गेलो खर्च करून गेलो राम नाम जप आयलो फुडें कसं नाही तरी एक स्वीट दिवं का आज तागे घरच्यान कसकी तो घेऊन आयलो आनी कसकी घेऊन आयलो सो अशी कसं नाही तरी एक वांटून गेलो सर्व तांकां एक गोडशी हे करका म्हण मस्त लोकांना गोतनाशी गोतसून मस्त तांगेल पैसे खर्च करून गेलो हे उतूची राम नाम जप यशस्वी जावचे कितें मूल कारण म्हळ्यार आमगेले 120 जप केंद्र आणि 104 उपकेंद्र आणि सर्व ही समाज बांधवाल्या हे सहकारा निमित्तानची आमगेले हे होड राम नाम जप जल्लसा आम्ही देवाला एक प्रसाद घेतील ना आमके एक विश्वास आशिल्ले की समाज बांधवाचेर विश्वास करून घेन बोलचे म्हणून घेन आज ते कसं एक विश्वासू आम्ही समाज बांधवारी दवरिल आसा ते विश्वासू सर्व समाज बांधवांनी सत्य करून दिले बदल मस्त आम्ही त्याच्या बद्दल संतोष अभिव्यक्त करता म्हळ्यार आणि इतले लोकांना सहकार दिले की म्हळ्यार 550 दिवसा भितर 550 कोटी जावक आशिल्ले किंतु 511व्या दिवसाकची 550 कोटी टार्गेट आम्ही रीच जाल्ला आसा म्हळ्यार लेखील किंता पहिलेची आम्ही 550 कोटी कसं एक आमगेले एक विचार आशिल्ले ते आमगेले सिद्ध जाल्ले आसा ते नेशीची फाले तुलन वैकेची अशी कंटिन्यू करा बट अशी चढ प्रेशर की ना लोकांक हे करचे की कसनेची असल निर्बंध ना 4 पाळी असेल तुम्ही 1 पाळी करा ना जाल्यार प्रतिनिधित्व करता आशिल्ले आता 2 दिवस सोड घेन एक पंत करा बट नोव्हेंबर 26 पर्यंत हे अशीची चालू दवराची तुम्ही दिवसा करा ना 2 दिवसा एक पंत करा ना वारा एक पंत करा तुमक कशी गावचे लोक सहकार करताची त्याप्रमाणे तुम्ही करचे कडना ना जाल्यार केलो कडे शनिवार आयतारा व्यंकटरमण देवस्थानांतू भजन की ना आणि कसले कितेरी तुम्ही एकत्रित जाताची त्यांना 1 तास जावं भजन करा 10 निमिष राम नाम जप केल्यार वैके अडना आमक कसं नाही तंतू इतले राम नाम जप का इतले घंटे राम नाम जप का म्हणजे अशें कसं ना आणि संकल्प ते सेम उरताले टिल नोव्हेंबर 26 नोव्हेंबर 27 नंतर डिसेंबर 7 पर्यंत पर्तगाळी मठांतूची थोडे वेळ एक अर्ध तास थंय राम नाम जप जाता डिसेंबर 7 नंतर कसं आसा ताजे निर्णय कसं आसा राम नाम जप कशी कसं नाही किते हे उठूचे निर्णय डिसेंबर 7 तारीखाक जावचे तसले महासभेंतू धार्मिक सभेंतू आम्ही हाजे कुलंकुश जाऊन गेलो हाजे विचार आणि मुकाबिले कसं आसा भविष्याचे कसं आसा ते उठूच आम्ही थेम प्रस्ताव करताची आता मुकाबिल 1 महिन्या किती आणि आमगेले पुस्तक आम्ही दिल्ले मठातर्फे पुस्तक दिल्ले ते खाली 550 पेजीसाचे दिल्ले आता मुखार खंय बरोवचे मुखार तुम्ही एक नोटबुक घेऊन गेलो तुम्ही रेकॉर्ड करून गेलो तुम्ही आमगेले कोण आमगेले उठूची नोट्स हे करता आशिल्ले तांकां तुम्ही वापस हँड ओव्हर करचे आणि ते आम्ही उठूची डिजिटलाइज आम्ही करून घेताची
आणि केलो लोकांका विषय आशिल्लो की संकल्प ह्याची उरतकी चेंज उरतकी म्हणून ह्याची संकल्प आता कंटिन्यू जाता मुखारी कंटिन्युएशन जाल्यार ते संकल्प कशी करता ते आम्ही कडेरी मुखावेल दिवसांत सांगतात. सो आजे आयच्या दिवसाक हे मंगल कितेरी आमगेले समाज बांधवांनी मस्तीतले उपकार केल्लो आसा. मस्तीतले चौडुवांनी युवक वृंद महिला वृंद नाजाल्यार ते गांवचे सोशल मिडियान नाजाल्यार मस्त एक पुस्तकांनी काउंट करून घेवचे कमिटी लोकांनी नाजाल्यार त्या देवस्थानाचे कमिटी लोकांनी मस्त एक हे घेवन गेलो आमगेले हे 550 कोटी परिपूर्ण जावचे कितेरी मस्त सहकार केले बद्दल आयच्या दिवसाक बद्री नारायण क्षेत्रांतू आम्ही संतोष अभिव्यक्त करताची आणि बद्री नारायणाले रामदेव वीर विठ्ठलाले संपूर्ण आशीर्वाद तांकां प्राप्त जावं म्हणून घेवन त्या देवाच्या चरणारविंदांत आम्ही प्रार्थना दवरता. म्हळ्यार आता विशेष एक कसन सांगता की म्हळ्यार की हे 550 दिवसांतू अनेक लोकांक अनेक अनुभव आयले. एक लोकांना अनुभव एक नमुना तशीची स्वाम्याक वेगळे कसा एक अनुभव आयलो उरताल न्ही. तुमकां कशी एक अनुभव आयलो आम्ही वैके 550 दिवसांत आम्ही वैकेची सहभाग आयले स्वाम्याक कसा एक अनुभव आयलो म्हणल्यार केलो लोकांक दिसताले. सो हे क्वेश्चन आम्ही घालून आम्ही आन्सर दिता म्हळ्यार कित्याक की म्हळ्यार आज उत्तरा नक्षत्रात आरंभ जाल्लो आसा. सो उत्तर दिवकाची चमका. सो आयचे हे प्रश्नाक आम्ही सांगचे तात्पर्य कसन की म्हळ्यार आम्ही केन्ना शिष्य स्वीकार संदर्भ आशिल्ले ना आम्ही केन्ना शिष्य जावन गेले आशिल्ले तेन्ना मठा तर्फेन स्वामेल तर्फेन देवाल प्रसाद आमचेर जालो की हांकां मुखाविले शिष्य म्हणून येवन घेवचे कडना म्हणून रामदेवान प्रसाद दिले. सो एक नमन एक भय कित्याक की म्हळ्यार आमगेले लौकिक जिवनांत आशिल्ले मठाची व्यवस्था मठाची परंपरा हे चलून व्हरची तसले ताकद आमगेले आसा म्हणून आमकां गोतना उरताले. देवाक कसली गोत आसा त्या निमित्तान देवान आमचे प्रसाद दिले. ते प्रसादाचे विश्वासार आम्ही वचचे. आता तुमकांय गोत ना हे जातवे जायना वे कसं नाही कितें कोणाक गोत ना बट देवाक गोत आसा. हे व्यक्तीचे ते गुण आसा बट आमके मरे म्हालगड स्वामी केले परंपरेचे इंदिराकांत तीर्थ स्वामी आसा मरे पूर्णप्रज्ञ तीर्थ स्वामी जावन गेल्याची जीवोत्तम तीर्थ स्वामी जावन गेले आसाची नारायण तीर्थ स्वामी जावन गेले आसाची अनेक लोकांनी अनेक स्वामी जाल्ले आसाची तांगेले तसलेची परंपरा चोळून घेवन आमी व्हरका पडटा. तांगे कशी एक मठाचे गौरव कशी एक अभिवृद्धी केले ते आमगेले जातवे आमकां कशी हे करून घेवन देवान आमचेर प्रसाद दिले म्हणून आमकां एक एकदा आलोचन जाता आशिल्लें मरे आमगेले तसले हे आसवे गुण आसवे किंतु देवान आमचेर प्रसाद दिले न्ही कशें नाही कितें म्हणून घेवन तेन्ना हरशीची खंय तरी विचारतना म्हण खंय तरी म्हण अशीची संभाषण करताना स्वामी लगे हे करताना तुम्ही काय चिंत करका म्हणना गुरुपीठ उठू करूसून दिताची गुरुपीठार बसलेर पुरो बाकी उठो आपोआप जाता आवताची त्या व्यक्तीला कसणेची थंय हे करका म्हणना व्यक्तीन ताकद आस की ताकद ना की हे संबंध पळना ते गुरुपीठार बसलेर जाल नंतर बाकी उठू ऑटोमॅटिकली जावन वता म्हणून गेलो एक अशी आम्ही ऐकत उरले ते गुरुपीठाचे प्रभाव व्यक्तील प्रभाव किंता ते गुरुपीठाचे एक प्रभावा निमित्तान त्या पीठेचेर खंयची स्वामी बसताची त्या स्वाम्यान सांगिल सर्व ही कार्य जायत वता मनशिक म्हणे एक हे केले किंतु आजी हे ऐकले किंतु सत्य समाज बांधवान करूसून दाखयला. आम्ही गुरुपीठेर बसून गेलो आम्ही एक शब्द घाले 550 दिवसा भितरी 550 कोटी जावका म्हणून कोणाला म्हणे कोणाकाची धैर्य ना जातवे किंतु आजी ते गुरुपीठान ते एक उत्तर राखून दिल्लं आसा. ह्याचीच आमगेल अनुभव गुरुपीठाचे महत्व ह्याचीच आसा. व्यक्ती म्हणजे स्वामी ते संदर्भारी विंगड स्वामी येता उरताच किंतु गुरुपीठ मात्र शाश्वत. आम्ही शाश्वत ना अशी उरताले परंपरेत सर्व ही स्वामी ही शाश्वत नाही उरताले किंतु गुरुपीठ मात्र 550 वर्षातून चालू जाऊन आतापर्यंत अखंड रीतीने हे झालं त्याची गुरुपीठाचे बलानं
आज आमगे 50 कोटी जाले म्हणून सांगचे क मला एक हरते भोर गेले तसा बोलो श्रीमद विद्यार्थी तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की कोकण संस्थान की सर्वोत्तम मठाचे गुरुपीठाक इतले क महत्वाचा म्हणून गेलो आज ही सर्व ही समाज बांधवांना दाखवून दिले ना जलेरी 50 कोटी म्हळ्यारी सुलभ नाही म्हणे लोकांक हाण गेनो एक तास 2 तास जप करू सुनो नाकना कशीत केलं ना अभियान केलंय आम्ही वचून थंय बसलाय मस्तीतला आम्ही हे केलंय किती प्रयत्न कर का सांगल्यार मात्र जाय ना किंतु आम्ही वैके प्रयत्न करची तितलेची जनान वैकेची आमगे 10 पट्टीनं त्यांनी प्रयत्न केले आम्ही लेखील नाशिल किंता चढ रीतीनं समाज बांधवांना रिस्पॉन्स दिले हाचे किंता आणि कसण्याची आम्ही सांगचेक जाय ना उद्गार करचेक जाय ना किंतु केलो पंता सांगताची की तुम्ही उठो सांगताची आमगेल भाग्य मारया आम कसले स्वामी मिळे असले काम घ्या केले किंतु आज आम्ही ते चेंज कर का की म्हणारी आमगेल भाग्य की म्हणारी आम असले एक शिष्यवृंद आमका प्राप्त झाले जे लोक स्वामी उतराक तांगेल जीव वैके दिवून गेलो कसन जाऊ का दिले अडना गुरुपीठाचे वाक्य सत्य जाऊ का म्हण कितरी त्यांनी जीव देऊन गेलो आमगेल हे 50 कोटी राम नाम जप सत्य खर्च कितरी इतले तुम्ही प्रयत्न केले बद्दल आम्ही कितलेची उद्गार केले रे ते कमी जाता किंतु कसं नाही झाले रे आम्ही देवाले घ्यायची प्रार्थना करताची रामदेव वीर विठ्ठलाले प्रार्थना करताची आज विशेष जाऊन मंगल कार्यक्रम आम्ही बद्रिकाश्रमात दवरल्या कित्याक की म्हळ्यारी हांगा नारायण तीर्थ स्वामी संन्यास दीक्ष जाले हो रामदेव हांगा प्राप्त जालो आमगेल मठाचे उगम ह्याची हांतू जाले तत्कुनु तागेलेची बद्री नारायणालेची पायमुळान तो हे करचेक आमके एक सन्निधान म्हळे इतले नाही बद्री नारायणाले प्राकारांतुची 2 दिवस राम नाम जप करचेक वैकेची आमको प्राप्त म्हळे विष्णु सहस्र नाम वैकेची करचेक प्राप्त म्हळे शयन आरतींत वैकेची सहभाग करचे जाले आईची दिवसाक श्रृंगार दर्शन वैके जाले त्या नैशीची आमंत्रण पत्रिका त्या देवाल पायमुळांत वैकेची पाविल असा सो हाचे किंताची मंगल आणि कसणेची आम्ही कसणे हाजे हे करचे जाना इतलो होड मंगल जत्ता म्हणून आम्ही वैके लेकिन ना हांगाच वातावरण वैकेची अनुकूल जाले हांगा पावसूय ना जे हिमच आहे कसणे हे ना थंडी असा आता सांगले स्वामीले वय आईल वय मस्त लोकांना सांगले की स्वाम्यानं जाऊ का जिले जोशी मठांत उरचे बाकी लोकांना वैर वच्चे स्वाम्यानानी हे करत नका कित्याक स्वाम्यान वच का म्हणून नाही किंतु स्वाम्या मुखारानी कार्यक्रम असा मुखारानी फाले थंय हवन कार्यक्रम असा स्वाम्यान परतगाळी घेऊ का थंय हवन मंडपानी घडच असा सो मस्त कार्यक्रम असा स्वाम्याले ते उपस्थिती उरका स्वाम्यान थंय आरोग्य जाऊन गेल उरका इत्यादी तांगेले मनोभाव योग्य आम्ही ना म्हणत शिष्यवृंदानं हे रीती आलोचन करचे ते अयोग्य म्हणून आम्ही सांगणार ते योग्यच कित्याक म्हळे तांका स्वामी बद्दल अभिमान स्वाम्यानं मरे आरोग्यवंत जाऊन उरका मरे मुखावेल कार्यक्रम असा मस्तीकडे संचार करचे उदकाच कसकी व्यत्यास जेवचे स्वाम्या खंय तरी हे जाल म्हळ्यार आमगेल पाय थरथरता स्वाम्याक हे जाल आता स्वाम्याक पळोवचे की कार्यक्रम पळोवचे कसन करचे आम्ही सो अशी मस्त लोकांना आशिल्ले तांगेल वैकेची संवेदना आमकां कळता किंतु आमका कसन की म्हळ्यारी खंयचे स्वाम्या निमित्तान हे उठो आरंभ जाले तांके एक गौरव करका ते आमका खंयकी आमी चुकले म्हणून गेन दिसता आशिल्ले किंतु मस्त लोकांना हे केल्यार वैकेची आमी हे करून गेलो निर्धार करून गेलो आमी बद्रिकाश्रमा येवचेची खंयचे रितीर आमी मुक्काम हे करना थंड जावो थंड जायना शिवरो आमकां ते संबंध ना कित्याक आमकां एक गोष्ट आशिल्ले की आमकां थंडा कसं नाही थंडी असा हे बाद जाय ना म्हणून हे कॉन्फिडन्स काही ओव्हर कॉन्फिडन्स काही ना कॉन्फिडन्स कसं की म्हळे विश्वास कसले की म्हळ्यारी आमगे दोन्ही मूर्ती और रामदेव वैकेची प्राप्त जाल खंय बद्रिकाश्रमात म्हळे थंड प्रदेशांतूची प्राप्त जाल म्हळे थंड असता का दुसऱ्याचो वीर विठ्ठल आमकां खंय प्राप्त शिला नदींत प्राप्त नदी वैके थंड त्या वैकेच उत्तर भारताचे शिला नदी म्हळे गंडकी ते थसर थंड प्रदेशांतूची रामदेव वैकेची पट्टादेव वैके थंड प्रदेशांतून प्राप्त झालो जीवोत्तम तीर्थ स्वामी प्राप्त झालो वीर विठ्ठल वैके थंड प्रदेशातूनच प्राप्त झालो हे दोन्ही देवाक आम्ही आराधन करताना आमकां खंय थंडी लागता दोन्ही स्वामी म्हळे दोन्ही देव थंड प्रदेशातून प्राप्त झाले निमित्तान
त्या देवाकची आम्ही आरती करून घेऊन पूज केली तर ना आमक वेगळे थंडी लागचस पे ना म्हणून घेऊन आम्ही चिंतन करून घेऊन आम्ही मुखार सिले आणि आजी फाले दिवसाक आम्ही प्रयाण घेता असच आयच्या दिवसाक अंतिम हे जाता असा अद्वैताची हे कार्यक्रम नंतर थोडे वेळ मंगलाचे राम नाम जप अभियानाचे मंगलाचे एक राम नाम जप जाता तदनंतर सर्वही लोकांक स्वामेल हस्ते नांगा फलमंत्राक्षत प्राप्त जाता तदनंतर ह्या मंगलाचे संकेत जाऊन गेलो हांगा दीपोत्सव जाता तदनंतर आमगे रामरथाचे परिक्रम यात्रा बद्री क्षेत्रांतू एक परिक्रम जाऊची वैकेची एक अवकाश प्राप्त झाला असा त्यानेशी आयच्या दिवसाक विशेष जाऊन गेलो आम्ही रथारी रथस्थ भ्रातृसहित श्री सीतापती रामचंद्राने मुख्य प्राणाक आम्ही स्थापन केले कित्याक स्थापन केले की म्हळ्यार आज एक संख्या असा 18 तारीख ऑक्टोबर 18 तारीख सो हे 18 तारीख उठू तुमका गोत असा 18 पुराण असा 18 अध्याय असेल तसले भगवत गीता असले हे 18 संख्याक जय म्हणून घेता जय म्हणून जर तुम्ही हे केल्यारी संस्कृतांत वामगत म्हणून एक सांगताची म्हणजे संख्या हे करताना वामा तुलन हे करते म्हणजे लेफ्टा तुलन हे करचे अशी एक थंय एक हे येता जय म्हणून बऱ्याल म्हळ्यारी त्यांना ते 18 म्हणलेक संबंध येता 18 म्हणल्याची संख्या ताक जॉईन जाता त्या निमित्तान आजी 18 तारीख जय म्हणले शब्दाक संबंध पाविले त्यात कोण आमगेले दिग्विजय जाव का नाही दिग्विजयाचे जय जाव का म्हणून केली आज 18 तारीखाची हांगा भ्रातृसहित श्री सीतापती रामचंद्र देवाक आम्ही स्थापन केले आणि फाल्याच्या दिवसातुले ना आईचेची सांजे रे 7 घंट्यानंतर गुरु परिवर्तन जाऊन मिथुन राशी तुले ना कर्क राशीक तो स्थळांतर जाता म्हणजे चेंज जाता परिवर्तन जाता इतले दिवस एप्रिलांतुची मिथुन राशी आयलो आता गुरु थोडे अतिचर म्हणजे एकदम फास्ट रोटेट जायत असा सो आता करेक्ट आमगे रथ आरंभ जावचे तुले ना म्हणजे आईच्या दिवसाक सांजेरी गुरु कर्क राशीर येता आणि डिसेंबर 4 पर्यंत कर्क राशी पर्यंत असा म्हणजे आमगेल फंक्शन जावचे 3 दिवसा पहिले तो कर्क राशीत तू असा हाचे फायदे कसा नाही सो आमकां की चेंज जाल्या कसं नाही की ते पॉलिटिक्सान कसं नाही चेंज झालं फायदा असा गुरून चेंज झाला फायदाच वे असा कित्याक की म्हळ्यारी कर्क राशीत गुरु आयलो म्हळ्यारी ते कर्क राशी गुरु उच्च राशी म्हणून सांगितलं असा आणि उच्च राशीत असलं म्हळ्यारी सर्व ही लोकांक गुरुफल प्राप्त तो खंचे राशी चुरो मिथुन राशी उरो कर्क राशी उरो खंचे राशी चुरो कित्याक की म्हळ्यारी गुरु उच्च राशी म्हळ्यारी कर्क राशी अर्थात कर्क राशीत गुरु असतानाची आमगेले हे रथयात्रे वैके जाता आमगेले हवना कार्यक्रम वैके जाता कित्याक की प्रत्येक हक्का गुरु प्रधान तुम्ही एक चल्ल्याक उपनयन हे करताना तेन वैकेची गुरु बल पळयताची तुगेले शिक्षणाचे हे पळयताना तेन्ना गुरु पळयताची तुगेले संपत्ती हे पळयताना वैकेची गुरु खंय असा गुरु नीच स्थानार की किते तागेर वेर वक्र दृष्टी नाजर दुसरं ग्राज कसं म्हणजे गुरु प्रत्येक हंतु गुरु प्रधान आज आईच्या दिवसाक आज आत्ताची सांजे 7 घंट्यानंतर गुरु कर्क राशीत येता आणि कर्क राशीत गुरु आयिलतनाची म्हळ्यार गुरु उच्च असतानाची आमगे रथ यात्रा आरंभ जाता सो हाजेकिंता साफल्य आणि खंचेही ना त्या निमित्तानं रामदेव वीर विठ्ठला लेगी तशीची क्षेत्राधिपती जाऊन असेल बद्री नारायणा लेगी आम्ही विशेष रीतीने प्रार्थना करताची आणि सर्वही समाज बांधवांक तंगेल आरोग्यांत की तंगेल जीवनांत की नाजेल संतती कोणा प्रतिबंधक की नाजेल मंगल कार्य कोणाक जलना की नाजे कुटुंबांत कसं नाही तरी दोष की नाजे समाजांत कसं नाही तरी एक वैमनस की ते सर्वही निवारण जाव का म्हण कितेरी आईच्या दिवसाक बद्री नारायणालयाची क्षेत्रांतू सर्व समाज बांधवांतर्फेन आईचे मठातर्फेन ते एक होड विशेष सेवा केल्या कित्याक की म्हणारी सर्वही समाज बांधवांन इतले सहकार दिले तांगे जीवनात कसं कष्ट असा त्या बद्री नारायणानं ते सर्वही निवारण करका म्हणून स्वामीनाची इथे उठू प्रार्थना दवरील असा
देवानं ते सर्वही देव स्वीकार करून घेणू तुमगेल्या जीवनांतू उत्तम आरोग्य की आयुष्य की ना जे चौडवांक उत्तम शिक्षण की लग्न जल लोकांक उत्तम संतती की ना लग्न जलनाशी लोकांक योग्य रीतीने तांका वर प्राप्त की वधू प्राप्त की ना अन्य कसल्याची तांगेला हे आसा ते सर्वही निवारण जावो म्हण कितें आमी देवाला प्रार्थना करताची कितें की म्हळ्यार ह्याची विषय स्वामीला घेवचे अशेशी जाता अशेशी जाल्या स्वाम्यान आशीर्वाद करता म्हण कितें आमी बद्री नारायणा लेगी हे सर्वही प्रार्थना केल्लो आसा आणि मुख्य जावन घेणू जापक इतल्या लोकांना जापकांना येऊन घेणू अनेक रीतीने त्यांनी सहकार दिला आसा सर्वही जापकांक तशी समाज बांधवांक तांक वैकेचे निरंतर देवाला अनुग्रह प्राप्त जावका आणि विशेष जावन घेणू मुखारी आमगेले फंक्शनाक ऑलरेडी उट्ट लोकांक आमंत्रण प्राप्त जाल्ला आसा इन्विटेशन वैकेची प्राप्त जाल्ला आसा ना अन्य मार्गान वैकेची वैयक्तिक रूपार वैकेची केलो लोकांक आमंत्रण प्राप्त जाल्ला आसा आणि खंय कमीपण जाल्यार पाविल ना त्या वैकेची आमी आता आणि कशी हे कळत आसाची आणि खंय कशी आमकां ऍड्रेस मेळटा प्रत्येक लोकांक पावची तशी आमी व्यवस्था केल्ली आसा तरीही खंय तरी एक अजागरूकतेन ना खंयचे तरी एक निमित्तान तुमकां वापस आमंत्रण पाविल ना इन्विटेशन पाविल ना जाल्यार आमगेले मठ स्थापन झाले तसल्या बद्रिकाश्रमातूनच आम्ही वापस सर्व समाज बांधवांक वापस हे करता आसाची की सर्व ही लोकांनी आमगेला परतगाळी मठांत जावचे तसल्या हे महोत्सवांतू सर्व लोकांना येवका म्हणून घेऊन वापस बद्रिकाश्रमातूनच आम्ही सर्व लोकांक आमंत्रण दिता आसाची सर्व लोकांना प्रीतीनं स्वीकार करून घेऊन वापस येवची तशी फंक्शना येवची तशी सर्व लोकांना व्यवस्था करून घेवचे तशी फायच्या दिवसाक रथाचे यात्रा आरंभ जाता आणि रथ यात्रेच कितेरी अनेक लोक हांगा समाज बांधव वैदिक वर्ग तांणी उट्ट लोक हांगा एकत्रित जाल्ले आसाची तांकांही आमी मार्गदर्शन केल्लें आसा आणि फायच्या दिवसाक तांणी आरंभ जाता आशिल्ल्या निमित्तान फायच्या दिवसाक विशेष देवाल पायमुळान प्रार्थना करून घेवन फायच्या दिवसाक हे चालना फायच्या दिवसा स्वामी हस्तेन जाता तेही कार्यक्रमांतू सर्वही समाज बांधवान उपस्थिती उरका आता दीपोत्सवांतू तशीची आमगेल्या परिक्रमा बद्रीनाथांतू परिक्रमा यात्रेंतू वैकेची सर्व लोकांना उपस्थिती उरका म्हणून घेणू सर्व लोकांक हे विषय सांगत आयच्या दिवसाक हे सभा कार्यक्रमांतू आईल तसल्या समाज बांधव सर्व ही लोकांक आमगेल्या हांगाचे रांदपे आमकां गोत आसा मस्त चॅलेंजिंग कित्याक की म्हळ्यार हे दिकान केंड होऊन जावं पर्यंत थंड जाल्लो उरता म्हळ्यार हे रितीची हांगा परिस्थिती रांदप कितले होऊन केलं म्हळ्यार 5 निमिषा भितर थंड चपातीने केलं म्हळ्यार काय ना गट्टी मुट्ट जावन घेवन बसेल उरता म्हळ्यार इतले रितीचे चॅलेंजिंग आसा इत असल्यार वैकेची तांणी खांद्यार कसने घाल नाशिची तांकांही कसण्याची आमी चड व्यवस्था करचेक जायनाशिल्ले असल्यार वैकेची मठाचे रांदपी जावो नाजाल्यार बाकी लोकांक हे करचेक रांदपी जावो मस्त तांणी त्याग केल्लो आसा कित्याक म्हण आमकां गोत आसा 3 पंथ स्नान करता हांगाचे वातावरणाचे हे पळयतना उलोवचेक वैके जायना कडकड करता तो कसने तरी स्वाम्याक हे घालका उपकार घालका म्हळ्यार ताचे मोठो हे एक्स्ट्रा एक चाल जाल्लो उरता म्युझिक चाल जाल्लो उरता बट इतलें असल्यार सुद्धा किती लोकांना प्रीतीनं 4 दिवसाचे असल्यार वैकेची तांगेले त्याग करून अरे दिल्लीत उरल्यार बरें आशिल्लें अशें दिसता बट स्वाम्याक आमी सोडचेक जायना स्वामी वैके त्रास घेता आसाची आमी वैके थोडे त्रास घेवन गेलो स्वामीक पोट भर तरी हे करचे समाज बांधव आयिल्ली उरताची तांकां वैके पोट भरून गेली घालका म्हळ्यार कितें त्या रानप्यान वैकेची मस्त त्याग केल्लो आसा वैदिक वर्गान वैकेची नाजाल्यार हे रथ यात्रेक येता आशिल्ल्या लोकांक तांगेल वैके कुटुंब आसा तांगेल वैके तेणी बायल चोरडू नाजाल्यार तांगेल कुटुंब आसा ना तांगेल कसकी फंक्शन आसा कार्तिक मास लग्न आता आमगेल्या नोव्हेंबर 2 तारीख जाल्या नंतर उट्ट लोकां लग्नाचे चालू लग्नाचे सीजन किंतु हांकां वचचेक जायना हांगेल्या उट्टूच्या कुटुंबाक सोडून दे मागेल कसन आसा तुजीची मागेल तर्फे तुजी प्रतिनिधी म्हाका येवचेक जायना हांव रथाले कुर्ता हांव ते रामदेवाले कुर्ता म्हाका येवचेक जायना पण इतले तांणी वैकेची त्याग केल्या वैदिक वर्गाने तांगेलेची मस्तीतले तांगेले यजमान वर्ग आसा तांपैकी उठू सुधार सुन गेनु त्या उठूची ते कसने आसा त्या उठूची तने हे करून गेनु राम रथा परशी उरका म्हळ किती तांणी वैकेची त्याग केला आसा वैदिक वर्ग जावो नाजाल्यार बाकीचे गृहस्थ मंडळी जावो नाजाल्यार आमगेल्या मठाचे सर्व सामाजिक हे करचे कितेरी तांणी वैकेची एक गांथून घेतल्या प्रत्येक लोकांक कळकानी रथ खंय पावले
कशी पावतासा कसन जातासा जन आंक एक विषय तुळसोच की तरी तानी वैकेची तांगेल एक ह्या केलासा सो मस्त लोकांना अनेक रीतीरी गोत्तोसून गोतनाशीची मस्तरी तीर्थानी सहकार दितासाची आभरण ह्या केलासा मूर्ती ह्या केलासा वाहन ह्या केलासा रथा किती सेव केलासा मस्त लोकांना सेव केलासा किती की म्हणे स्वामेल संकल्प पूर्ण जाऊ का मठाचे संकल्प पूर्ण जाऊ का या सर्वही त्याग केल तसल्या सर्वही आमगे समाज बांधव वैदिक वर्गाक रामदेव वीर विठ्ठल आले बद्री नारायण आले परंपरेचे सर्वही स्वाम्याला आशीर्वाद तंक प्राप्त जावं म्हणून घेणो ह्या संदर्भारी आम्ही देवाला प्रार्थना करत आजच्या दिवसाच्या ह्या सभा कार्यक्रमाचा मी मंगल करताची श्री कृष्णार्पणमस्तु। जय जय गुरु महाराज की।